Dear student, myself Mr. S.S. Patil, and this is our third lecture for the subject strength of material for mechanical and automobile students, as well as mechanics of structure subject for civil engineering students. I welcome here all my students over this e-learning platform, which is organized by Dr. Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology, Kolhapur. Number 2, having the name as simple stresses and strains. The marks weightage is 10 for mechanical and automobile engineering student, but this chapter number 2 having a weightage of 14 marks for the civil engineering students. Okay, so in the previous video, what we seen that we will discuss here first of all. So revision of last lecture. तर याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण बेसिक कन्सेप्ट बघितल्या होत्या की जसं की टाइप्स ऑफ बॉडीज, रिजिड बॉडी काय असतं, इलॅस्टिक बॉडी, प्लास्टिक बॉडी, देन व्हॉट इज द टाइप्स ऑफ लोडचे टाईप काय काय आहेत, परत बेसिक कन्सेप्ट लाईक फोर्स अँड इट्स इफेक्ट्स, बरोबर. तर ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण इन डिटेल लास्ट लेक्चरमध्ये बघितल्या होत्या. तर याच्या पुढचं ॲक्च्युली म्हणजे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण नवीन कन्सेप्ट शिकणार आहेत आणि अतिशय महत्त्वाचे कन्सेप्ट आहेत या, जसं की स्ट्रेस अँड स्ट्रेन्स. ओके, तर स्टुडंट्स ह्या स्लाइडमध्ये तुम्हाला पहिली कन्सेप्ट जे आपण आज शिकणार आहे स्ट्रेस, ते आपण एक्सप्लेन करणार आहे. तर तुम्हाला जस्ट ओव्हरव्ह्यू माहिती असायला पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये आपण आज स्ट्रेस इट्स अ टाईप आणि स्ट्रेन्स इट्स अ टाईप शिकणार आहे. ओके ओके, कम टू द पॉईंट नंबर 1, दॅट इज अ स्ट्रेस. तर स्ट्रेस कशा म्हणायचा, अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट आहे. ही स्ट्रेस जर कन्सेप्ट तुम्हाला समजली तर हा सब्जेक्ट तुम्हाला समजण्यासाठी अतिशय सोपा जाईल. ओके, स्ट्रेस, इथं आपण स्ट्रेस डिनोटेशन बघा तर कसं रिप्रेझेंट करतो स्ट्रेस, तर लेटर सिग्मा, ह्याला आपण म्हणत असतो सिग्मा. लक्षात ठेवा, स्ट्रेस इज रिप्रेझेंटेड बाय अ सिग्मा. आता स्ट्रेस मीन्स व्हॉट? स्ट्रेस, द इंटरनल रेजिस्टन्स फोर्स डेव्हलप्ड पर युनिट क्रॉस सेक्शनल एरिया इज कॉल्ड स्ट्रेस. I repeat, the internal resistance force developed per unit cross-sectional area is called stress. तर ही स्ट्रेस डेफिनेशन आपण इथं फॉर्म्युला फॉर्ममध्ये लिहिलेली आहे. तर स्ट्रेस म्हणजे काय असतं बघा, इट इज अ फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. आता या डायग्राममध्ये तुम्ही बघितला हा मेंबर आहे आणि याच्यावरती दोन फोर्सेस ॲक्ट होत आहेत, पी हॅव्हिंग इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन. तर सपोज ह्या फोर्स पी मुळे आता आहे सेंटरला जर हा मेंबर जर ब्रेक झाला तर इथं जर तुम्हाला बघायला मिळेल तर इथं एक रेजिस्टिव्ह फोर्स, इंटरनल रेजिस्टिव्ह फोर्स आर इथं एक्झिस्टन्समध्ये असतो. सिमिलरली सेकंड पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल ह्या साईडचा आपला हा ओरिजिनल पी फोर्स आहे, हा फोर्स इथं आहे आणि ह्या फोर्सला अपोजिट हा इथं रेजिस्टिव्ह फोर्स डेव्हलप झालेला असतो त्या बॉडीमध्ये. ओके, तर पहिल्या हाफमध्ये तुम्हाला बघायला मिळेल ह्या आपल्या फोर्सला हा अपोजिट रेजिस्टिव्ह फोर्स डेव्हलप झाला असतो. सेकंड हाफ ऑफ द बॉडीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल हा आपला इनिशियल फोर्स आहे, त्याला अपोजिटमध्ये इथं रेजिस्टिव्ह फोर्स डेव्हलप झालेला असतो. तर ह्या रेजिस्टिव्ह फोर्सलाच आपण काय म्हणत असतो बघा, स्ट्रेस म्हणत असतो. तर जर तुम्ही तो डायग्राम ह्या फॉर्म्युलामध्ये बघितला तर स्ट्रेसचा फॉर्म्युला काय, तर फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. आता हा फॉर्म्युला तुम्हाला बघितल्यानंतर एक लक्षात आला असेल की जर तुम्ही बघितला प्रेशरचा सुद्धा फॉर्म्युला सेमच आहे की प्रेशर इज ऑल्सो फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. मग तुम्ही म्हणाल सर मग दोघांच्यात फरक काय आहे, का दोन्ही कन्सेप्ट एकच आहेत? तर ह्या दोन्ही कन्सेप्ट एकच आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण तर स्ट्रेस आणि प्रेशर ह्यांचे फॉर्म्युले जर सेम असले फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया तर ह्याच्या एक्झिस्टन्समध्ये डिफरन्स आहे. एक्झिस्टन्स म्हणजे वॉट, प्रेशर ही जी फिनॉमिना आहे किंवा ही जी कन्सेप्ट आहे ती एक्सटर्नली अप्लाय होत असते बॉडीवरती. काय म्हणते मी लक्षात, तर प्रेशर ही जी कन्सेप्ट आहे ते एक्सटर्नली अप्लाय होत असते बॉडीवरती, व्हेअर ॲज स्ट्रेस ही जी कन्सेप्ट आहे ती इंटरनली इंड्यूस होत असते बॉडीमध्ये बिकॉज ऑफ द फोर्स. आता आपण बऱ्याचदा म्हणतो बघा की मला स्ट्रेस आलेला आहे, टेन्शन जे आलेलं असतं आपल्याला इनसाईड, ते स्ट्रेस हा जो असतो तो आपला इनसाईड असतो, इंटरनल असतो, मग त्याला आपण स्ट्रेस म्हणतो. म्हणून स्ट्रेस मॅनेजमेंट सारखे कन्सेप्ट आहेत बघा की ह्युमन बिईंगचा स्ट्रेस मॅनेजमेंट कसा करायचा, अशा आता आपल्याला बघायला मिळतात बघा, अशा कॉन्फरन्सेस आहेत, लेक्चर्स आहेत, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे आपल्या इंटरनल जे स्ट्रेस डेव्हलप झालेला असतो त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं.
ते व्हिडिओ असतात बघा. तर स्ट्रेस ही कन्सेप्ट कशी आहे, तर ती इंटरनली डेव्हलप झालेली असते इनसाइड द बॉडी, आणि प्रेशर ही जी आहे ती एक्सटर्नली अप्लाय झालेली असते ओव्हर द बॉडी. कळते, प्रेशर हे एक्सटर्नली अप्लाय झालेलं असतं आणि स्ट्रेस हे इंटरनली इंड्यूस झालेलं असतं, डेव्हलप झालेलं असतं इनसाइड द बॉडी. इथून बघू शकता की फॉर्म्युला लिहिलेला आहे, स्ट्रेस इज इक्वल्स टू पी बाय ए. हिअर पी स्टँड फॉर फोर्स. इथं पी म्हणजे फोर्स आहे हे लक्षात घ्या, पी म्हणजे प्रेशर नाही आहे. इथं मी पी हे नोटेशन वापरलेलं आहे फोर्ससाठी. तर पी इथं स्टँड फॉर फोर्स. फोर्स अपॉन एरिया इज नथिंग बट युअर स्ट्रेस सिग्मा. आता याचं युनिट काय आहे बघा, तर याचा युनिट महत्त्वाचा आहे. तर प्रेशर आणि स्ट्रेसचं युनिट सेम असतं, दॅट इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आता ह्यालाच आपण काय म्हणत असतो बघा, पास्कल सुद्धा म्हणत असतो. न्यूटन पर मीटर स्क्वेअरलाच आपण काय म्हणत असतो, पास्कल. आणि काय असतं रिलेशन, तर 1 पास्कल म्हणजे 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर असतं, बरोबर. किंवा 1 न्यूटन पर एम एम स्क्वेअर, इथं एम एम मध्ये हे लक्षात घ्या, 1 न्यूटन पर एम एम स्क्वेअर इज इक्वल्स टू 1 मेगा पास्कल. आता हे तुम्हाला जनरली माहीत असायला पाहिजे, किलो पास्कल, मेगा पास्कल, गिगा पास्कल मध्ये काय असतं. तर किलोमध्ये आपल्याला मल्टिप्लाय करायचं असतं 1000 ने, ओके, किंवा 10⁻³ ने. मेगा पास्कलमध्ये यू हॅव टू मल्टिप्लाय बाय 10⁻⁶, आणि गिगा पास्कलमध्ये तुम्हाला मल्टिप्लाय करायचं असतं 10⁹ ह्या फॅक्टरने, ह्या कॉन्स्टंट. हे लक्षात ठेवा. हे आपल्याला कन्वर्जन लागणार आहेत व्हाईल सॉल्विंग द एक्झाम्पल्स न्यूमेरिकल्स ऑन दिस स्ट्रेसेस अँड स्ट्रेन्स. हे लक्षात घ्या, ओके. मध्ये तर आता आपण बघणार आहे टाइप्स ऑफ स्ट्रेसेस. तर स्ट्रेसेसचे टाइप्स कुठले कुठले आहेत. तर इथे तुम्हाला दिसेल की पहिला टाइप जो आहे तो कुठला आहे बघा, डायरेक्ट ऑर नॉर्मल स्ट्रेस. काय नाव आहे बघा, डायरेक्ट स्ट्रेस किंवा नॉर्मल स्ट्रेस. तर कशाला म्हणायचं असतं ॲक्च्युअल डायरेक्ट स्ट्रेस, तर द स्ट्रेस विच ॲक्ट्स नॉर्मल टू द प्लेन ऑन विच द फोर्स ॲक्ट्स ॲक्सियली इज कॉल्ड डायरेक्ट ऑर नॉर्मल स्ट्रेस. काय असतं बघा, जो स्ट्रेस नॉर्मल टू द प्लेन ॲक्ट होतो. आता प्लेनच्या नॉर्मलचा अर्थ समजून घ्या. एखादा प्लेन आपण कन्सिडर केला आणि त्या प्लेनला नॉर्मल फोर्स असायला पाहिजे. इथे मी तुम्हाला एक प्लेन करून दाखवतो. हा सपोज प्लेन आहे. आता प्लेनवरती जर आपण फोर्स अप्लाय केला, हा एक्झॅक्टली परपेंडिक्युलर टू द प्लेन जर असेल, हा फोर्स आपला पी आहे, आणि हा फोर्स पी जर ह्या प्लेनला एक्झॅक्टली परपेंडिक्युलर जर असेल, तर आपण म्हणू शकतो की ह्या फोर्समुळं जो काय स्ट्रेस ह्या सरफेसवरती डेव्हलप होईल, या बॉडीवरती डेव्हलप होईल, तो कसा असेल बघा, नॉर्मल असेल. तर इथे आपल्याला कंडिशन काय असायला पाहिजे, तर फोर्स जो ॲक्ट होणार आहे तो कसा असायला पाहिजे, नॉर्मल टू द प्लेन असायला पाहिजे. आणि नॉर्मल टू द प्लेनचा असतो परपेंडिक्युलर टू द प्लेन. ओके, आय रिपीट द डेफिनेशन फॉर डायरेक्ट ऑर नॉर्मल स्ट्रेस. काय असतं बघा, द स्ट्रेस विच ॲक्ट्स नॉर्मल टू द प्लेन. कसा असायला पाहिजे, द स्ट्रेस विच ॲक्ट्स नॉर्मल टू द प्लेन, ह्या प्लेनला नॉर्मल म्हणजे परपेंडिक्युलर असायला पाहिजे. ऑन द फोर्स ॲक्ट ॲक्सियली इज कॉल्ड डायरेक्ट ऑर नॉर्मल स्ट्रेस. आता त्याचे परत दोन टाइप्स आहेत बघा. कुठले, तर डायरेक्ट स्ट्रेस ज्याला आपण सिग्मा टी रिप्रेझेंट करतोय, सॉरी टेन्साईल स्ट्रेस जो आपण रिप्रेझेंट करतोय सिग्मा टीनं, आणि सेकंड टाइप जो आहे तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस जो आपण रिप्रेझेंट करतोय सिग्मा सीनं. तर हे नोटेशन्स महत्त्वाचे आहेत. सिग्मा टी फॉर टेन्साईल, सिग्मा सी फॉर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. आता टेन्साईल स्ट्रेस काय प्रकार आहे बघा, टेन्साईल स्ट्रेस when a body is acted upon by a tensile load along the axis. आता टेन्साईल लोड आपण बघितला आहे प्रिव्हियस व्हिडिओमध्ये. टेन्साईल लोड काय असतो, तर अलॉंग द ॲक्सिस जो लोड ॲक्ट होत असतो त्याला आपण टेन्साईल लोड म्हणतोय. तर ह्या लोडमुळं जो स्ट्रेस डेव्हलप होतो त्याला आपण म्हणतो सिग्मा टी किंवा टेन्साईल स्ट्रेस. तर स्ट्रेस बिकॉज ऑफ टेन्साईल लोड इज कॉल्ड ॲज अ टेन्साईल स्ट्रेस. आता याच्या एक्झॅक्टली अपोजिट काय बघा, तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस सिग्मा सी. इथे कुठल्या टाईपचा फोर्स असेल सांगा, कॉम्प्रेसिव्ह टाईपचा, बरोबर. तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस when a body is acted upon by a compressive load along the axis, then the stress produced is known as a compressive stress. तर इथे तुमच्या लक्षात येईल आपल्याला कंडिशन काय आहेत, तर टेन्साईल स्ट्रेससाठी आपल्याला फोर्स जो पाहिजे तो कसा असायला पाहिजे, टेन्साईल असायला पाहिजे, अलॉंग द ॲक्सिस असायला पाहिजे, आणि कॉम्प्रेसिव्हमध्ये पुश टाईपचा फोर्स असायला पाहिजे आपल्याला. आणि त्या पुश टाईपच्या फोर्समुळं जो कॉम्प्रेसिव्ह इंटरनल रेजिस्टन्स डेव्हलप होईल त्याला काय म्हटलं जातं बघा, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस म्हटलं जातं, सिग्मा सी. आय होप तुम्हाला हे समजले असतील टाइप्स ऑफ स्ट्रेस. जर तुम्हाला कुठे डाऊट्स असतील तर तुम्ही हा व्हिडिओ परत बघा. समजत नसेल तर तुम्ही मला पर्सनली माझ्या मोबाईल नंबरला व्हॉट्सअप करून तुमचे डाऊट्स विचारू शकता. सेकंड टाइप्स ऑफ स्ट्रेस जो आहे तो कुठला आहे बघा, शिअर स्ट्रेस, ज्यांना आपण रिप्रेझेंट करतोय लेटर टाऊ.
तर हे महत्त्वाचं, टाऊन आपण रिप्रेझेंट करतोय शियर स्ट्रेस. आता याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की हा जो स्ट्रेस बॉडीमध्ये इंड्यूस व्हायचा असेल तर कुठल्या टाईपचा लोड लागेल, तर शियर टाईपचा लोड इथे लागणार आहे. तर शियर लोडमुळं जो स्ट्रेस डेव्हलप होतो तो काय आहे बघा, शियर स्ट्रेस. याची थोडीशी मी इंट्रोडक्शन तुम्हाला कशा पण देतोय बघा. व्हेन अ सेक्शन इज सब्जेक्टेड टू two equal and opposite forces acting tangentially across the resisting section, as a result of which the body tends to shear off across the section, then the stress induced is called as a shear stress. In short, जर तुम्हाला वन लाईन ह्याची डेफिनेशन लक्षात ठेवायची असेल तर बिकॉज ऑफ शियर टाईप ऑफ लोड द स्ट्रेस इंड्युस्ड इन द बॉडी इज कॉल्ड ॲज अ शियर स्ट्रेस, अशी तुम्ही सिंपल डेफिनेशन ह्याच्यासाठीची लक्षात ठेवू शकता. आता शियर स्ट्रेसचे परत 3 टाईप्स आहेत बघा. तर पहिला टाईप बघूया आपण सिंगल शियर, सेकंड जो आहे तो डबल शियर आणि तिसरा जो आहे तो पंचिंग शियर. लेट अस सी वन बाय वन. आता जो सिंगल शियर आहे तर हा सिंगल शियर तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी तर मी डायग्राम दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये काय बघा, 2 प्लेट्स आहेत ज्या रिवेटनं, इथे एक सिंगल रिवेटनं आपण त्याला काय केले बघा, एकत्र जॉईन करून ठेवलेला आहे. सर इथे रिवेट आपण ह्या 2 प्लेट काय केल्यात, जॉईन केलेल्या आहेत. आता ह्या 2 प्लेटला जर आपण इक्वल अँड अपोजिट फोर्सेस जर अप्लाय केले तर काय होईल, हा रिवेट काय होईल बघा, ब्रेक होईल. हा रिवेट ब्रेक होईल. तर आता हे काय झालं सांगा, शियर टाईप ऑफ एक्झाम्पल. ही प्लेट आहे ती इकडं लेफ्टला मूव्ह होते, ही जी प्लेट आहे ही राईटला मूव्ह होते. आता ह्या 2 सरफेस किंवा 2 बॉडीमधला हा जो कॉन्टॅक्ट सरफेस आहे याच्यामध्ये आपल्याला शियर ॲक्शन बघायला मिळते, शियर ॲक्शन बघायला मिळते. किंवा हा जो रिवेट जो ब्रेक झाला तो बिकॉज ऑफ शियर टाईप ऑफ फोर्स. तर हा शियर टाईप ऑफ फोर्समुळे हा रिवेट काय झालेला आहे, ब्रेक झालेला आहे. लक्षात येते. तर इथे मला समजा आता इंटेन्सिटी काढायची आहे, तर शियर स्ट्रेस नेमका किती इथं आपला झाला होता, तर त्यासाठी आपल्याला काय फॉर्म्युला यूज करायला लागतो बघा, तर टाऊ इज इक्वल्स टू, हा बेसिकली स्ट्रेस आहे आणि स्ट्रेसचा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. स्ट्रेस काय असतो, फोर्स अपॉन एरिया, दॅट इज फोर्स इज अ पी डिवाइडेड बाय क्रॉस सेक्शनल एरिया ए ऑफ द रिवेट, ऑफ द रिवेट. मग इथं सपोज जर फोर्स पी आपण कन्सिडर केला, हा फोर्स सपोज पी आहे, ओके. आता रिवेटचा क्रॉस सेक्शनल एरिया हा सपोज ए. आता हा जर सर्क्युलर रिवेट असेल तर त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया काय असणार आहे, पाय बाय 4 डी स्क्वेअर, पाय बाय 4 मल्टिप्लाय बाय डी मीन्स डायमीटर ऑफ द रिवेट डी स्क्वेअर. आपला काय असणार आहे बघा, ह्या फॉर्म्युलाचा यूज करून आपल्याला शियर स्ट्रेसची इंटेन्सिटी काढता येईल. ह्या रिवेट वरती जो शियर स्ट्रेस ऍक्ट झाला तो इतक्या मॅग्निट्यूडचा असणार आहे, टाऊ इतक्या मॅग्निट्यूडचा असणार आहे, ओके. तर हे एक्झाम्पल आहे कशाचं बघा, हा टाईप आहे सिंगल शियर अंडर शियर स्ट्रेस. ओके. आता ह्या स्लाइडमध्ये आपण पुढचे त्याचे टाईप्स बघूया. तर ते काय आहेत, डबल शियर आणि पंचिंग शियर. आता डबल शियर एक्सप्लेन करण्यासाठी इथे तुम्हाला मी 3 प्लेट्स घेतलेले आहेत आणि ह्या 3 प्लेट्स आपण सपोज जॉईन केला एका सिंगल रिवेटनं, एका सिंगल रिवेटनं. आता या 2 प्लेटवरती आपण फोर्स पी अप्लाय केला आणि मिडलवरती ह्याच्या डबल म्हणजे बरोबर 2p हा फोर्स अप्लाय केला. तर ह्याच्यामुळे काय होईल बघा, हा रिवेट ब्रेक होईल. किती पार्ट्समध्ये ब्रेक होईल, तर पार्ट्स जरी 3 असले तरी इथं क्रॉस सेक्शन आपल्याला बघायला मिळतील. 2 क्रॉस सेक्शनला हा रिवेट काय झाला बघा, ब्रेक झाला, बरोबर. तर आता मला ह्या ठिकाणची इंटेन्सिटी काढायची आहे, तर ती कशी काढणार मी परत, टाऊ इज इक्वल्स टू ह्या ठिकाणचं शियर स्ट्रेस काढायचं आहे मला, तो काय असणार आहे, फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन एरिया. आणि ते एरिया घेताना मला काय करायला लागेल बघा, तर हा रिवेट 2 क्रॉस सेक्शनला कट झालेला आहे, मी काय करेल, पी डिवाइडेड बाय 2 टाइम्स एरिया घ्यावा लागेल मला, 2 टाइम्स एरिया. एरिया काय असणार परत, पाय बाय 4 डी स्क्वेअर. तर विथ द हेल्प ऑफ दिस फॉर्म्युला you can find the intensity of shear stress in the situation of double shear. तिसरा टाईपचा शियर बघा, तर तो आहे पंचिंग शियर, म्हणजे पंचिंग शियर स्ट्रेस. आता याच्यामध्ये पंचिंग हे जे ऑपरेशन असतं तर ते पंचिंग ऑपरेशनमध्ये जो स्ट्रेस डेव्हलप होतो तो कुठला असतो बघा, पंचिंग टाईपचा असतो. इथे एक प्लेट दाखवलेली आहे बघा, ही प्लेट आहे आणि याच्यामध्ये हा पंच आहे, पंच हॅव्हिंग डायमीटर डी आणि याच्यावरती फोर्स अप्लाय केला आपण पीन. तर हा पंच काय करेल, ह्या प्लेटमध्ये आत इन्सर्ट होईल आणि इथलं एवढं मटेरियल जे आहे ते रिमूव्ह होईल. हा त्याचा कट झालेला पार्ट आहे बघा इथे दाखवलेला. आणि ह्या प्लेटचा सपोज थिकनेस टी आपण कन्सिडर केला आहे. तर हा जो पंचचा सर्कम्फरन्स आहे तो काय करेल, ह्या प्लेटला ॲक्च्युअल कट करेल. लक्षात येते तुमच्या. तर आता मला ह्या केसमध्ये इथं इंटेन्सिटी काढायची शियर स्ट्रेसची. हा पंचिंग शियर असेल
त्याची इंटेन्सिटी अगेन टाऊ इज इक्वल्स टू काय असेल सांगा मला, पी बाय एरिया. आता एरिया घेताना मला काय घ्यायला लागेल रे, पी बाय एरिया. तर तो एरिया घेताना मला घ्यायला लागणार आहे तो म्हणजे सर्कम्फरन्शियल एरिया ऑफ द पंच. ह्या पंचचा सर्कम्फरन्शियल एरिया घ्यावा लागेल मला, किंवा ह्या प्लेटचा सर्क्युलर एरिया मला घ्यावा लागेल. इथं कट झालेला कळते तो काय असतो बघा, पाय डी टी, पाय डी टी हा त्याचा काय असणार आहे, सर्कम्फरन्शियल एरिया पाय डी टी. तर फोर्स अपॉन एरिया सर्कम्फरन्शियल एरिया पाय डी टी, ह्या फॉर्म्युल्याने मला पंचिंग शिअरची इंटेन्सिटी किंवा मॅग्निट्यूड काढता येऊ शकते. तर माझ्यामध्ये तुम्हाला हे 3 टाईप ऑफ शिअर स्ट्रेस लक्षात आले असतील, सिंगल शिअर, डबल शिअर अँड लास्ट वन इज अ पंचिंग शिअर. स्ट्रेस आणि त्याचे टाइप्स बघितले, आता आपण बघणार आहे स्ट्रेन आणि त्याचे टाइप्स. सो सेकंड पॉइंट इज अ स्ट्रेन. स्ट्रेन इज रिप्रेझेंटेड बाय स्मॉल ई. बरोबर, हे स्मॉल ई आहे बघा, तर स्मॉल ई आपण स्ट्रेन रिप्रेझेंट करत असतो. तर स्ट्रेनची डेफिनेशन काय आहे बघा, वेन अ बॉडी of elastic material is acted upon by an axial force, it undergoes change in dimension. बरोबर, एखाद्या बॉडीवरती फोर्स ॲक्सियल फोर्स ॲक्ट होत असतो त्यावेळी त्याचं काय होत असतं, चेंज इन डायमेन्शन, ज्याला आपण डिफॉर्मेशन म्हणतोय ते होत असतं. दिस चेंज इन डायमेन्शन पर ओरिजिनल डायमेन्शन इज कॉल्ड ॲज अ स्ट्रेन. व्हेरी सिम्पल डेफिनेशन फॉर स्ट्रेन इज चेंज इन डायमेन्शन पर ओरिजिनल डायमेन्शन इज कॉल्ड ॲज अ स्ट्रेन. आता जर तुम्ही बघितला तर हे 2 डायमेन्शनचा रेशो आहे. स्ट्रेन इज अ रेशो ऑफ डायमेन्शन्स. तर इथं डायमेन्शन हे mm मध्ये, सपोज चेंज इन लेंथ टू द ओरिजिनल लेंथ, तर लेंथ mm मध्ये असेल तर mm डिवायडेड बाय mm म्हणजे त्याचं युनिट काय होईल बघा, कॅन्सल होईल. म्हणजे या स्ट्रेनला युनिट काय आहे, सो देयर इज अ नो युनिट फॉर स्ट्रेन. स्ट्रेसचं युनिट ॲज दॅट ऑफ प्रेशर, दॅट इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर और न्यूटन पर mm स्क्वेअर. आणि स्ट्रेनला मात्र युनिट नाही आहे, हे लक्षात ठेवा. स्ट्रेनचं फॉर्म्युला काय आहे, चेंज इन डायमेन्शन टू दी ओरिजिनल डायमेन्शन, त्याला युनिट नसतं, कीप इन माइंड. आता टाइप्स बघूया आपण, टाइप्स ऑफ स्ट्रेन. तर पहिला टाइप जो आहे तो लिनियर और लॉन्जिट्यूडनल स्ट्रेन. इथं लॉन्जिट्यूडनल नाव बघून काही इथं कन्फ्यूज व्हायचं किंवा भीती वाटायचं काम नाही आहे. तर लिनियर म्हणजे लेंथ, जे काही स्ट्रेन अलॉंग लेंथ डायमेन्शनला मिळतो त्याला आपण लिनियर स्ट्रेन म्हणायचं आहे, लिनियर किंवा लॉन्जिट्यूडनल. इट इज रिप्रेझेंटेड बाय EL. तर EL हा कसा कॅल्क्युलेट करू शकतो आपण बघा, डेल्टा एल. डेल्टा एल स्टँड फॉर चेंज इन डायमेन्शन. ओरिजिनल डायमेन्शन काय आहे, तर लेंथ आहे. तर डेल्टा एल अपॉन एल म्हणजे आपल्याला काय मिळतो, लिनियर स्ट्रेन मिळतो. डेल्टा एल स्टँड फॉर चेंज इन डायमेन्शन अँड एल स्टँड फॉर ओरिजिनल डायमेन्शन. तर ते लेंथसाठी आपण हा स्ट्रेन कॅल्क्युलेट केलेला आहे, म्हणून त्याला इथं आपण म्हटले लिनियर स्ट्रेन. ओके, द चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल लेंथ किंवा चेंज इन लेंथ पर ओरिजिनल लेंथ इज कॉल्ड ॲज अ लिनियर और लॉन्जिट्यूडनल स्ट्रेन. याचं युनिट काय असणार आहे, अगेन इट इज अ टाईप ऑफ स्ट्रेन, आणि स्ट्रेनला युनिट नसतं तर ह्याच्या टाईप्सला सुद्धा कुठल्याही युनिट येणार नाही. तर लिनियर स्ट्रेनला सुद्धा युनिट नाही. आता परत लिनियर स्ट्रेनला 2 टाईप्स आहेत बघा, टेन्साईल स्ट्रेन ET रिप्रेझेंट केलाय आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन EC रिप्रेझेंट केलाय. ओके, तर टेन्साईल स्ट्रेन काय असणार आहे मग, इफ द बॉडी इज इन टेन्शन, बॉडी टेन्शनमध्ये कधी असेल तर त्याच्यावरती ॲक्ट होणारा फोर्स हा पुल टाईपचा असेल. पुल म्हणजे बाहेर ओढणारा. ओके, बाहेर ओढणारा टाईपचा जर फोर्स असेल तर ती बॉडी टेन्शनमध्ये असते आणि त्यावेळी त्याच्यामध्ये जो स्ट्रेन डेव्हलप होतो तिला म्हटलं जातं टेन्साईल स्ट्रेन. त्याच्या अपोजिट आहे तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन, म्हणजे तो फोर्स कुठल्या टाईपचा असणार आहे, कॉम्प्रेसिव्ह टाईपचा म्हणजेच पुश टाईपचा. ही बॉडी इज इन कॉम्प्रेशन, म्हणजे बॉडी कशी असणार आहे, कॉम्प्रेशनमध्ये, कारण तो फोर्स ॲक्ट होणार आहे तो कॉम्प्रेसिव्ह टाईपचा, पुश टाईपचा असणार आहे. लक्षात येते का, मी तुम्हाला डायग्राम इथं दाखवतो कसा टाईपचा पुश आणि पुल असतो. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेनमध्ये काय असणार आहे, सपोज दिस इज अ बॉडी आणि ह्या बॉडीवरती कॉम्प्रेसिव्ह टाईपचा फोर्स ॲक्ट होतोय, म्हणजे पुश टाईपचा फोर्स ॲक्ट होते. हा फोर्स P आहे, हा पण फोर्स P आहे. तर ह्या 2 फोर्समुळे ही बॉडी काय होईल बघा, कॉम्प्रेस होईल. तर ह्याच्यामध्ये डिक्रीमेंट इन द लेंथ होईल बघा, डिक्रीमेंट इन द लेंथ. तर ह्याला म्हणतो आपण कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन. इफ बॉडी इज इन कॉम्प्रेशन, तर ह्या 2 फोर्सेसमुळे बॉडी कशामध्ये असणार आहे, कॉम्प्रेशनमध्ये असणार आहे. आणि अशा केसमध्ये जो स्ट्रेन तयार होतो तो कसा असतो, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन असतो. ओके, आय होप तुम्हाला हे लिनियर किंवा लॉन्जिट्यूडनल स्ट्रेन म्हणजे काय हे कळालं असेल.
लॅटरल स्ट्रेन हा कसला आहे बघा. लॅटरल पहिला जो टाईप आहे तो लिनियर आहे, म्हणजे अलॉंग लेंथ आहे. आणि लॅटरल म्हणजे लेंथच्या जी परपेंडिक्युलर डायमेन्शन आहे त्याला लॅटरल म्हणलं जातं. लक्षात घ्या, लेंथच्या परपेंडिक्युलर डायमेन्शन. तुम्ही बारचं एक्झाम्पल घ्या, बारची लेंथ आहे, त्या लेंथला परपेंडिक्युलर त्याचा डायमीटर असणार आहे, बरोबर. तर डायमीटर हे कसलं डायमेन्शन आहे, लॅटरल डायमेन्शन आहे. इथं आता इथे लॅटरल स्ट्रेन ई लॅटनं आपण रिप्रेझेंट करतो, ई लॅट. लॅट स्टँड्स फॉर लॅटरल. आता याची डेफिनेशन कशी आहे बघा. द चेंज इन लॅटरल डायमेन्शन टू द ओरिजिनल लॅटरल डायमेन्शन इज कॉल्ड लॅटरल स्ट्रेन. आता इथे तुम्हाला डायग्राममध्ये बघायला मिळेल, हा सपोज रेक्टँग्युलर बार आहे, रेक्टँग्युलर बार आहे. आता ह्याच्या डार्क लाईन आहे ती ओरिजिनल कंडिशन असते, ठीक आहे. आता याच्यावरती जर मी फोर्स अप्लाय केला पी, हा सपोज फोर्स पी अप्लाय केला, त्याच्यामुळे काय होईल, ह्या बारमध्ये हा बार काय होईल बघा, इलॉंगेट होईल. हे डॉटेड जे तुम्हाला दिसतं तर हे इलॉंगेशन ऑफ द बार आहे. त्याच्यामध्ये एवढं स्मॉल अमाऊंट काय झालं सांगा, इन्क्रीमेंट इन द लेंथ झालेलं आहे. इन्क्रीमेंट इन द लेंथ झालेलं आहे, ह्याला आपण डेल्टा एल म्हणतो. तर हा डेल्टा एल आपण एल केला की आपल्याला लिनियर स्ट्रेन मिळेल. म्हणजे हा डेल्टा एल आणि हा काय झालं सांगा, ओरिजिनल लेंथ एल. तर ही डेल्टा एल डिवायडेड बाय डेल्टा एल डिवायडेड बाय एल जर आपण केला तर आपल्याला मिळतो तो लिनियर स्ट्रेन आहे, लिनियर. आता आपण बघतोय आपण लॅटरल, तर त्यात लॅटरल डायमेन्शन आपल्याला इकडे बघायला मिळतात. आता सपोज हे डेल्टा बी तर तुम्ही याला सपोज ब्रेड्थ हे डायमेन्शन असेल, ही त्याची ओरिजिनल ब्रेड्थ आहे बी, आणि ही ब्रेड्थ काय झाली सगळं कमी झाली आहे बिकॉज ऑफ लोड. ह्या लोडमुळं त्याची लेंथ त्याची ब्रेड्थ जी आहे ती काय झाली, कमी झाली. तर ही त्याचं आफ्टर द फोर्स द चेंज इन डायमेन्शन काय झाले सांगा, कमी झालेलं आहे. ओरिजिनल बी ही त्याची ब्रेड्थ होती, आता ती काय झाली सांगा, डेल्टा बी झाली, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल इकडं हे सपोज डी डेप्थ हे त्याचं डायमेन्शन असेल, ओरिजिनल डेप्थ ऑफ दॅट बार, आणि ह्या फोर्समुळे काय झालं सांगा त्याचं, ही डेल्टा डी एवढं त्याचं हे डायमेन्शन झालेलं आहे. ह्या फोर्समुळे हे डायमेन्शन सपोज डेल्टा डी, म्हणजे ओरिजिनली ते डी एवढा होता, पण ह्या फोर्समुळे ते काय झालं सांगा, इतक्या कमी झालं, डेल्टा डी एवढं झालेलं आहे. तर इथं ई लॅटरल आपल्याला काढताना काय करायला लागेल बघा, ई लॅट इज इक्वल्स टू चेंज इन लॅटरल डायमेन्शन. लॅटरल डायमेन्शन कुठला आहे, आयदर बी किंवा डी, म्हणजेच काय डेल्टा बी डिवायडेड बाय ओरिजिनल डायमेन्शन. ओरिजिनल डायमेन्शन काय आहे तर बी ब्रेड्थ, किंवा काय असणार आहे सांगा, डेल्टा डी अपॉन डी डेप्थ. पण आता दोन्ही केसमध्ये आपल्याला डायमेन्शन हे रिड्यूस झालेलं आहे, आणि रिड्यूस झाले म्हणून आपण इथे काय वापरत असतो, साईन मायनस वापरत असतो. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. डिक्रीमेंट इन द डायमेन्शन म्हणून मायनस साईन वापरायचं आहे, डेल्टा बी अपॉन बी किंवा डेल्टा डी अपॉन बी. आता हा जर सर्क्युलर बार असेल, सर्क्युलर बार, ओके, तर ह्याचं काय सांगा, हे त्याचं ओरिजिनल डायमीटर होता डी, कॅपिटलमध्ये दाखवतो मी, आणि ह्या फोर्समुळे त्याचा डायमीटर कमी झाला. हा किती झाला सांगा, तो डेल्टा डी हा त्याचा डायमीटर असेल. तर ह्या केस सर्क्युलर बारसाठी मग ई लॅटरल काय असेल सांगा, ई लॅटरल असणार आहे डेल्टा डी डिवायडेड बाय ओरिजिनल डायमीटर दॅट इज डी. आता इथं साईन मला सांगा प्लस येणार का मायनस येणार, तर इथं साईन सुद्धा काय येणार आहे, डिक्रीमेंट आहे, डायमीटरमध्ये डिक्रीमेंट झाली म्हणून काय येणार आहे, मायनस साईन येणार आहे. तर हा आपला सर्क्युलर बारसाठीचा ई लॅटरल असणार आहे डेल्टा डी अपॉन डी, डिक्रीमेंट आहे म्हणून मायनस साईन. तर लॅटरल डायमेन्शनमध्ये जो काही चेंज झाला डिवायडेड बाय ओरिजिनल लॅटरल डायमेन्शन, त्याला आपण म्हणत असतो लॅटरल स्ट्रेन. हा होता सेकंड टाईप ऑफ स्ट्रेन. स्ट्रेन ज्याचं नाव आहे व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन. त्याच्या नावामध्येच आहे की चेंज इन व्हॉल्यूम टू द ओरिजिनल व्हॉल्यूम, ह्याला म्हणायचं असतं व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन, विच इज रिप्रेझेंटेड बाय ई व्ही. बेसिकली स्ट्रेनचा सिम्बॉल आहे ई, व्हॉल्युमेट्रिक आहे म्हणून ई व्ही. ह्याचा फॉर्म्युला काय बघा, डेल्टा व्ही म्हणजेच काय, चेंज इन व्हॉल्यूम डिवायडेड बाय ओरिजिनल व्हॉल्यूम. हा असतो व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन, लक्षात राहील. शेवटचा जो टाईप आहे स्ट्रेनचा तो आहे शियर स्ट्रेन. तर ह्या शियर स्ट्रेन ही कन्सेप्ट समजण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल बघा, ही डायग्राम समजून घ्यायला पाहिजे. ह्या डायग्राममध्ये काय आहे, सपोज हा एक ही एक बॉडी आहे ए बी सी डी, ओरिजिनल बॉडी आहे. ह्याच्या
टॉप लेअरला, कारण शिअर हा फोर्स ॲक्ट कसा होत असतो, आयदर प्लेनला पॅरलल किंवा टँजन्शियल ॲक्ट होत असतो. हा प्लेन असेल तर ह्याला हा टँजन्शियल फोर्स पी ॲक्ट झालेला. तर हा ए पॉईंट आहे तो शिफ्ट झाला ॲट द ए डॅश, सिमिलरली बी पॉईंट शिफ्ट झाला बी डॅश, अँड डी सी पॉईंट्स विच आर फिक्स्ड टू द ग्राउंड दे डू नॉट चेंज देअर पोझिशन. तर याच्यामध्ये तर तुम्हाला बघायला मिळेल तर फाय एवढ्या डिस्टन्सनी किंवा फाय एवढ्या अँग्युलर डिस्टन्सनी हे पॉईंट शिफ्ट झालेले आहेत, ए डॅश आणि बी बी डॅश. तर इथं आपल्याला फाय हा शिअर स्ट्रेन असतो, फाय हा शिअर स्ट्रेन असतो. आणि तो कसा कॅल्क्युलेट करायचा असतो बघा, चेंज इन डायमेन्शन. इथं डायमेन्शन काय घ्यायचं आपण, ए डॅश. ही चेंज इन आपली काय झाली सांगा, पोझिशन झाली ऑफ द पॉईंट ए बी टू द ए डॅश अँड बी डॅश. मग काय घेतलं, ए डॅश डिवायडेड बाय ए डी. हे घेतल्यानंतर आपल्याला हे डायमेन्शन ए डी घेतल्यानंतर आपल्याला काय मिळेल बघा, शिअर स्ट्रेन. तर याच्यामध्ये तुम्हाला माझ्या मते लक्षात आलं असतील टाईप्स ऑफ स्ट्रेन काय आहेत. रिवाइज टाईप्स ऑफ स्ट्रेनमध्ये आपल्याला बेसिकली 4 टाईप्स ऑफ स्ट्रेन आहेत. पहिला आहे तो लिनियर ऑर लॉन्जिट्युडनल, बरोबर. सेकंड आहे तो लॅटरल, थर्ड आहे तो व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन, अँड फोर्थ आहे तो शिअर स्ट्रेन. तर हे होते टाईप्स ऑफ स्ट्रेस अँड स्ट्रेन्स.